Audio Jungle. बादल वर्षा बिजुली तो जवान. ओके, तर नमस्कार जय महाराष्ट्र भाऊनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक 𝗧𝗵𝗶𝗀 व्हिडिओमध्ये. तर भाऊनो, आता जशा पद्धतीचा तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितलेला आहे किंवा स्क्रीनवर बघत असाल, अशा पद्धतीचा व्हिडिओ आता तुम्हाला बनवायचा आहे तुमच्या फोनमध्ये. खूप सोपा असणार आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की इथं रोजच आपण अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ बनवतच असतो. त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. आणि भाऊ व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल वापरलेलं आहे तुम्हाला सर्व मटेरियल आपल्या टेलिग्रामवर भेटून जाईल, काही विषय नाही, ठीक आहे. आणि या दोन प्रीसेट बीट मार्क आणि सेकीपिकची तुम्हाला गरज पडणार आहे. दोन्ही पण आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत भाऊ, ठीक आहे. कारण की काही कारणामुळे आपली वेबसाईटचा ॲड्स डिसेबल झालेला आहे, तर त्यामुळे आता बीट मार्क आणि सेकीपिकच्या लिंक तुम्हाला काही दिवस आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ओके, सोप्या पद्धतीने. तर आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी बीट मार्कला ओपन करायचं आहे. जस्ट लिंकवरती क्लिक करून तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आपल्या अलाइट मोशनमध्ये. अलाइट मोशन नसेल तर टेलिग्राममध्ये पिनड करून ठेवलेलं आहे. ओके, आता अशा पद्धतीचा राहिल्याच्या नंतर आपल्याला तुम्हाला जर नको असेल या ठिकाणचे इमेजेस मात्र चेंज करून घ्यायचे असेल, त्यासाठी जस्ट या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. खाली एडिट ग्रुपवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवरती क्लिक केल्याच्या नंतर भाऊनो तुम्हाला हे इमेजमध्ये क्लिक करून कलर आणि फिल्ममध्ये जायचं आहे. या नावावरती किंवा स्टारवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. जे फोटो तुम्हाला हवा आहे आता, ओके, तर तो फोटो अशा पद्धतीने या ठिकाणी आपण तुम्ही जे कोणता या ठिकाणी ॲड करत असाल तेव्हाला अशा पद्धतीने ओके सिलेक्ट करायचं आहे. आता वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे. आपला इमेज या ठिकाणी चेंज होऊन जाईल आणि जर तुमचा इमेज बरोबर या ठिकाणी येत नसेल तर अशा पद्धतीने बरोबर सेट करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर इथून जस्ट बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर खाली बघू शकता तुम्हाला एक अजून इमेज दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करून कलर आणि फिल्ममध्ये जाऊन स्टारमध्ये क्लिक करायचं आहे. दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने वरती प्लसवरती क्लिक करायचं आहे. आपला खालचा पण इमेज चेंज झालेला आहे. ओके, त्यानंतर बरोबर आपल्याला 3:34 पर्यंत येऊन प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती क्लिक करायचं आहे. इमेजला ॲड करायचं आहे. बाणवरती क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. ओके, तर बस आता अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, सर्व लास्टपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे बीटनुसार भाऊ, ठीक आहे. तर चला आता या ठिकाणी मी सर्व इमेजेस बीटनुसार ॲड करून घेतो आणि पुढची प्रोसेस सांगतो कशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला एडिट वगैरे. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत भाऊ, ठीक आहे. आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला जस्ट इथून बॅक यायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर जे काही मी तुम्हाला सेकीपिक दिला असणार आहे भाऊ, ठीक आहे, त्याला ओपन करायचं आहे. त्याला ओपन केल्याच्यानंतर एक इमेज यामध्ये अशा पद्धतीने मी तुम्हाला ॲड करून दिला असणार आहे, ठीक आहे. त्यानंतर या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. आता इमेजमध्ये क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी दोन बॉक्स बनलेले आहेत भाऊ, ठीक आहे. इथे क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सेव्ह प्रीसेटवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी रिनेम नाववरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. जे नाव या ठिकाणी लिहून आहे ते पण राहू देऊ शकता, किंवा जर तुम्हाला दुसरं कुठलं टाकायचं असेल काही पण तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता, ठीक आहे. एक्झाम्पलसाठी मी तशी माझं नाव टाकून घेतो. ओके, अशा पद्धतीने टाकायचं आहे. डनवरती क्लिक करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर भाऊ आता या ठिकाणी आपल्याला काही पण करायचं नाही. इथून जस्ट बॅक यायचं आहे. बीट मार्क असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. त्याला ओपन केल्याच्या नंतर आता इझिली असणार आहे पुढे यायचं आहे तुम्हाला. ओके, आता इथे आल्याच्या नंतर जिथून आपण इमेजेस ॲड करण्यासाठी सुरुवात केली होती तिथं आल्याच्या नंतर या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. प्रीसेटवरती खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे काय तुम्ही तुमचं स्वतःचं किंवा या ठिकाणी जे इफेक्टचं नाव दिलं असेल तो इफेक्ट अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे, ठीक आहे. आता सिलेक्ट केल्याच्या नंतर वरती बघू शकता तुम्हाला एक अप्लायचं बटन आहे, जस्ट त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते जी इमेज असणार आहे त्याला आपला इफेक्ट अप्लाय होऊन जाईल भाऊ, ठीक आहे. सेम आता अशाच पद्धतीने आपल्याला पुढच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. प्रीसेटवरती क्लिक करायचं आहे. वरती आपला इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. अप्लायवरती क्लिक करायचं आहे. ओके, तर इतकं सोपं आहे भाऊ, काय नाही, तुम्ही इझिली करू शकता, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व इमेजेसला जे इफेक्ट असणार आहे आपला तो अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके, तर या ठिकाणी आता मी सर्व इमेजेसला अप्लाय करून घेतो आणि पुढे तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व इमेजेस शेवटपर्यंत ॲड करून घेतलेले आहेत भाऊ, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी एक बॉर्डर लावून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यासाठी प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला जे बॉर्डर दिला असणार आहे तो तुम्ही इथे या ठिकाणी अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे.
लास्टला येऊन त्याची साईज अशा पद्धतीने लास्टपर्यंत वाढून घ्यायची आहे. ठीक आहे भाऊ. आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी काही नाही, तुम्हाला हवा असेल तुमच्या या ठिकाणी छोटासा एक मस्त छानपैकी लोगो लावून घ्यायचा आहे. आता व्हिडिओला आपल्याला सेव्ह करायचा आहे. ठीक आहे. त्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज तुम्हाला इथून 720 मध्ये ठेवून व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर इतका सोपा व्हिडिओ होता. आवडला असं लाईक झालंच पाहिजे. बाय बाय.